नगरोत्थान मधून कोट्यवधीचा निधी आणणार असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिलाय। पाहुयात नेमकं काय म्हणालेत निलेश राणे। जो निधी आहे नगरोत्थान मधून मी जसं पंढरपूरचं उदाहरण दिलं की पंढरपूरमध्ये नगरपंचायत आहे पण ते तीर्थक्षेत्र आहे, तरी तिकडे 75 कोटी तिकडची उलाढाल आहे। तिकडे नगरोत्थानमधून त्यांना ते पैसे मिळतात। ते तीर्थक्षेत्र आहे, आपलं पर्यटन क्षेत्र आहे। तर आपण सिंगल डिजिटमध्ये का मागतोय, आपण डबल डिजिटमध्ये का मागत नाही। आपल्याकडे पण डेन्सिटी वाढली, आपल्याकडे लोक वाढली, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरची गरज वाढली, आपल्याकडे रस्त्यांची गरज वाढली, आपल्याकडे रस्ते खराब जास्त होतात, आपल्याकडे पावसाळा जास्त आहे, आपल्याकडे एअरपोर्ट बाजूला आला। ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून तुम्ही प्रस्ताव तयार करून पाठवून द्या सरकारकडे। पण आपण जर 8 कोटी पाठवले तर सरकार 6 कोटी पाठवणार। म्हणून मी त्यांना सांगितलं किमान आता आहे त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही पर्यटक जर फक्त मोजले तर शेकडो हजारो पर्यटक आपल्याकडे वाढलेत। त्यांची संख्या डेन्सिटी जर आपण सरकारला दाखवू शकलो तर 20 कोटी 25 कोटी आपल्याला नगरोत्थानमधून आपण मागणी करू शकतो। तर मागणी करा, अशी मागणी करा असा मी प्रस्ताव त्यांनी तयार करायला मी त्यांना सांगितलेला आहे। आता ते त्या कामात लागले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।